पहिल्यापेक्षा कसं वाटतंय आता तुला? पहिल्यापेक्षा आहे आराम. पहिल्या तर दुखत होतं ना जास्त. हो. नंतर ते आता मी 4 दिवस मी म्हटलं पहिलं जे आपण थेरपी करतो ते म्हणजे आपल्याला आराम पडतो की नाही त्याच्यासाठी मी म्हटलं थांबूया मग जाऊया. ते थांबलो नंतर ते तेल त्यांनी दिलेलं ना केसवाल्याने ते लावायचे म्हणजे रात्रीचं थेरपीने तुला फार फरक झाला? भरपूर यांनीच जास्त फरक पडला. नुसत्या गोळ्यांनी आणि ह्यांनी नसताच फरक पडला म्हणून मी म्हणजे त्यांना म्हणजे रात्रीचं मग ते सुजन वगैरे आलेली नाही ते तेल वगैरे ते